धा, तिर, कीट, तक, तीर, कीट, धा, तीर, कीट, तक, तीर, कीट, धा, तीर, कीट, तक, तीर, कीट, धा, तीर, कीट, तक. ही जी ॲक्शन आहे ती खूप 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 इम्पॉर्टंट ॲक्शन आहे. परत बघा, धा, ती एका बोटाचा मारा किंवा 3 बोटांचा मारा ॲक्च्युली डझंट मॅटर. धा, तीर, कीट, तक, तीर, कीट, धा, तीर, कीट, तक, तीर, कीट, धा, तीर, कीट, तक. एवढंच करा, मग ते येईल. आणि रिमेंबर, इट इज रिस्ट ॲक्शन, इट इज नॉट फिंगर्स. हे फक्त बोटं हलवतोय ते चुकीचं आहे, किंवा अख्खा हात हलवणं ते पण चुकीचं आहे, हे पण चुकीचं आहे. तर ॲक्शन काय आहे? मनगट, रिस्ट. धा, तीर, कीट, तक, तीर, कीट, धा, तीर, कीट, तक, तीर, कीट, धा, तीर, कीट, तक. ह्या 3 पार्ट्स करा. फर्स्ट पार्ट इज धा, तीर, कीट, तक, तीर, कीट. सेकंड पार्ट इज ऑल्सो द सेम, धा, तीर, कीट, तक, तीर, कीट. अँड थर्ड पार्ट इज a bit half, धा, तीर, कीट, तक. धन्यवाद.